ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी शीतल तेजवानीला अटक केली आहे. यानंतर अंजली दमानी यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. सर्वात मोठ्या जमीन घोटाळ्या प्रकरणी एक पहिली महत्वाची पायरी सुरू झालेली आहे आणि हा पहिला सगळ्यात मोठा इम्पॅक्ट म्हणता येईल. शीतल तेजवानीला अटक होणार. दिग्विजय पाटील आणि पार्थ पवारांचं पुढे काय? एक मोठा फार्स हा सध्या महाराष्ट्रात चालू आहे, ज्याची सुरुवात 5 नोव्हेंबर पासून झाली आहे आणि सगळ्या चॅनलनी सगळी बातमी दाखवून, त्याच्यातल्या झी24 तासनी बातमी स्ट्रॉंगली धरली होती, पण सगळ्यांनी बातमी दाखवून सुद्धा, इतकं लढून सुद्धा आत्ताच्या घटकेला त्या प्रकरणात काहीही होताना दिसत नाहीये. सामान्य माणसाच्या मुलाला आणि अजित पवारांच्या मुलाला समान कायदा लागू होत नाही. जर सामान्य माणसाच्या मुलांनी काही गडबड केली तर त्याला जेलमध्ये टाकलं जातं, पण अजित पवारांच्या मुलांनी 1800 कोटीची सरकारी जमीन खाऊन सुद्धा त्याचं नाव FIR मध्ये सुद्धा येत नाही. आणि ही आत्ताची हकीकत आहे महाराष्ट्राची, की तुम्ही राजकारणी असाल, तुमच्यावर कारवाई होणार नाही. समन्स केले, सगळं केलं, FIRचं खोटं एक छोटूसा FIR ज्याच्यात पार्थ पवारचं नाव देखील नाही, त्याच्यात फक्त शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील या दोघांची नावं. त्यात शीतल तेजवानीला काहीतरी दाखवायचं म्हणून काल अटक झाली. आणि ती पण का? कारण आता 8 तारखेला अधिवेशन आहे, अखंड तांडव केला जाईल म्हणून आम्ही एक FIR केली, आम्ही समिती नेमली, आम्ही अधिकाऱ्यावर कारवाई केली, शीतल तेजवानीला अटक केली, हे दाखवायला हवं म्हणून ते दाखवलं गेलंय. फॅक्च्युअली स्पीकिंग त्याच्यात काहीही होताना मला दिसत नाहीये. आता जे धडधडीतपणे दिसतंय की चुपचापपणे चौकशा होत आहेत. आता दिग्विजय पाटीलची 2 तारखेला चौकशी झाली अशी माहिती मिळतेय आणि तो माणूस आज बहरेनला देखील गेला अशी जेव्हा बातमी मी ऐकते, धक्का बसतो की एवढा मोठा क्रिमिनल चार्ज असताना अशा व्यक्तीला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली अधिकाऱ्यांनी? जर हा माणूस परत देशात आला नाही तर या पूर्ण चौकशीची ही जी आहे प्रक्रिया जी आहे ती थांबणार आहे का? हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. कारण त्याला बहरेनमध्ये सेटल करतील, इथे आणलं जाणार नाही आणि याच्या पुढची चौकशी सगळी होणारच नाही. अशी काहीशी परिस्थिती आहे का? असे असंख्य प्रश्न आपल्याला पडतात. आत्ताच्या घटकेला एकदम शॉकिंग आणि गोष्ट म्हणजे खारगे समिती जी खरं अहवाल 7 तारखेला देणार होती, त्यांना सुद्धा वाढीव, काल रात्रीच मला कळलं की त्यांना आणि 1 महिन्याची वाढीव मुदत मिळाली आहे. तर असं वाटतंय चाललंय काय? हे आपल्यासारख्या सामान्य जनतेच्या माणसाला झालं असतं तर अक्षरशः चिरडलं असतं आपल्याला. पण पार्थ पवार म्हणजे जो उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे त्याच्यावर कुठचीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाहीये. तर हे सगळं खूप भयानक चाललंय. आत्ताच्या घटकेला मी आता असं लावून धरणार आहे की कम व्हॉट मे, 7 तारखेचा जो अहवाल आहे, जितका तुमचा तपास झालाय तितका तुम्ही जनतेकडे सादर करा. कारण ही जमीन सरकारची म्हणजे जनतेची जमीन होती आणि त्याच्यात काय चाललंय, कोणाच्या चौकशा, कसल्या चौकशा, हे जाणून घेण्याचे अधिकार जनतेला पूर्णपणे आहेत. आता विषय दुसरा, जो महत्वाचा विषय मला आणि एक मांडायचा आहे की ज्या अनंत गर्जे यांनी, जे आता आपण ऐकलं की डॉक्टर गौरी गर्जे यांची ज्यांची हत्या झाली आहे का आत्महत्या झाली आहे कोणालाच काही माहित नाही. तर आत्ताच्या घटकेला तिचे आई बाबा हे बीडहून आलेले आहेत आणि काल आम्ही दिवसभर वरळी पोलीस स्टेशनला होतो. अनेक गोष्टी तिथे धक्कादायक कळल्या आहेत. आणि आत्ताच्या घटकेला एक सुभाष काकणे नावाचा एक व्यक्ती आहे, जो सो कॉल्ड आम आदमी पार्टीचा काही पदाधिकारी आहे, पण तो पंकजा मुंडेंच्या अतिशय जवळचा आहे. हा माणूस अगदी थेट तिथे चौकशी होत असताना, म्हणजे तिथे जी आत फॉरेन्सिकची टीम असताना
हा माणूस थेट आत होता. त्याचा व्हिडिओ मी पोलिसांना दाखवला तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की हा कसा आला आम्हाला माहित नाही. त्याच्यात असं कळतंय की 6:11 जो आनंद गर्जे फोन करून ड्रायव्हरला वर बोलवत होता की मला दार उघडायला काहीतरी करून दे, तो म्हणणारा बरोबर 11 मिनिटात तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो. उघडला नाही म्हणून 29व्या मजल्यावर जातो, तिथून 30व्या मजल्यावर चढतो, बायकोला समोर बघतो आणि गळ्याचा पण पट्टा ते ओढणी सोडवतो आणि पंख्याची पण सोडवतो. तर आम्ही पोलिसांना विचारलं की कुठलाही माणूस ज्याला आपली बायको अशा स्थितीत मिळेल तो व्यक्ती असं कधी करू शकेल का की खालची म्हणजे गळ्याची पट्टी सोडवणं आणि पंख्याची काढून ते खाली टाकून तिला उचलून 30व्या मजल्यावरनं खाली 11 मिनिटात म्हणजे सगळं चढणं काढणं खाली आणणं आणि व्हीलचेअरवर बाहेर घेऊन जाणं 11 मिनिटाच्या आत होऊ शकतं का? ते याच्यावर आणि त्याचे मी सीसीटीव्ही देखील बघितले. त्याची येतानाची बॉडी लँग्वेज बिलकुल म्हणजे काहीही मॅच होत नाहीये. त्याच्यात मला असं कळतंय की असंख्य राजकीय फोन देखील आले होते. पोलिसांवर प्रचंड दबाव आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे होऊ दिला जाणार नाही. कायदा हा राजकारण्यांसाठी वेगळा, सामान्य माणसांसाठी वेगळा, हे दुसऱ्या प्रकरणातनं सुद्धा दिसून येते. ताई,